घरात सुबत्ता यावी आणि पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी घरच्यांनी एका महिलेवर अघोरी पूजा केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील सिंहगड रोडवरील धायरी परिसरात हा प्रकार घडलाय. जयेश पोकळे, श्रेयस पोकळे, ईशा पोकळे, कृष्णा पोकळे, प्रभावती पोकळे, दीपक जाधव आणि बबीता जाधव अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. मुंबई गोवा मार्गावर रायगड जवळील रेपोली गावाजवळ आज पहाटे भीषण अपघात झाला. यामध्ये तब्बल 9 जणांचा मृत्यू झाला. या अपघातामुळे मुंबई गोवा मार्गावरची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत ही वाहतूक सुरळीत केली. दरम्यान ट्रकने समोरून येणाऱ्या कारला जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. मृतांमध्ये हेदवी, डावखोत, सावंतवाडी येथील लोकांचा समावेश आहे. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात कोयता गँगची दहशत माजवली होती. या विरोधात पुणे पोलिसांनी धडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. आज पोलिसांनी कोंढवा परिसरातील दोघांना अटक करत त्यांची धिंड काढली. समीर शेख आणि शाहिद शेख अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या कारवाईमुळे पोलिसांचं कौतुक होत आहे. राखी सावंतला आंबोली पोलिसांनी आज अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी एका महिला मॉडेलचा आक्षेपार्ह व्हिडिओ आणि फोटो व्हायरल केल्या प्रकरणी तिला अटक करण्यात आली आहे. यानंतर मॉडेलच्या तक्रारीवरून आंबोली पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. नोव्हेंबर 2022 माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत राखीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र पोलिसांकडून वारंवार प्रयत्न करूनही ती चौकशीसाठी हजर राहत नव्हती. त्यामुळे आज तिला अटक करण्यात आली आहे. नाशिक पदवीधर निवडणुकीसाठी बंडखोरी करणाऱ्या सत्यजित तांबे यांचं अखेर काँग्रेसमधून निलंबन करण्यात आलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी त्याबाबतची माहिती दिली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज पत्रकार परिषद घेत पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीबाबत आपली भूमिका जाहीर केली. यावेळी सत्यजित तांबे यांचं निलंबन करण्यात आलं. या परिषदेला काँग्रेसकडून नाना पटोले, शिवसेना ठाकरे गटाकडून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून जितेंद्र आव्हाड हे उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून विधान परिषदेच्या 5 जागांवरून राजकीय गोंधळ सुरू होता. यावर आज महाविकास आघाडीने उमेदवारांची अधिकृत घोषणा केली आहे. नाशिकमधून शुभांगी पाटील यांनाच पाठिंबा जाहीर केला असून अमरावतीमधून धीरज लिंगाडे, नागपूरमधून सुधाकर अडबाले, कोकणातून बाळाराम पाटील आणि औरंगाबादमधून विक्रम काळे हे अधिकृत उमेदवार असल्याचं महाविकास आघाडीनं जाहीर केलं. या 5ही जागा मविया जिंकणार असल्याचा विश्वास नाना पटोले यांनी व्यक्त केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आज मुंबईत आगमन झाले. यावेळी लेझिम आणि ढोलताशा पथकाकडून पारंपरिक पद्धतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच महाराष्ट्राची संस्कृती दाखवणारी वेशभूषा परिधान करून नागरिक उभे होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईत दौऱ्यावर आले असून विविध प्रकल्पांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करणार आहेत. BKC येथे त्यांची सभा पार पडणार आहे. या सभेसाठी भाजपसह शिंदे गटाने जय्यत तयारी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज मुंबईतील BKC मैदानावर सभा होणार आहे. या सभेसाठी 2000 अधिक लोक येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यावरून ठाकरे गटाने भाजपवर गंभीर आरोप केलाय. फेरीवाल्यांना जबरदस्तीने पंतप्रधान मोदींच्या सभेला घेऊन जात असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आलाय. पालिकेच्या दक्षिण विभागाच्या अधिकाऱ्यांवर हा आरोप करण्यात आला असून बसमध्ये बसून फेरीवाल्यांना घेऊन जात असल्याचा व्हिडिओ आमच्याकडे असल्याचा दावा ठाकरे गटानं केलाय.